शूर येथे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत शाळेसाठी ग्रामपंचायतीच्या योगदानातून उभारण्यात आलेले जल सुविधा केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं आहे. शिवूर येथे प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायतीच्या योगदानातून उभारण्यात आलेल्या जलसुविधा केंद्राचे सरपंच नितीन चुडीवाल आणि जिल्हा परिषद सदस्य सपना पवार यांच्या हस्ते फित कापून उद्घाटन करण्यात आलं. अनेक वर्षांपासून शाळेत विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने विद्यार्थिनींची गैरसोय होत होती. यामध्ये शाळा खोलीत 500 लिटरच्या 2 टाकी आणि तिथे तोटे बसवण्यात येऊन पाणी व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी झालेल्या उद्घाटन कार्यक्रमात उपसरपंच जाकीर सय्यद, माजी उपसरपंच नंदकिशोर जाधव, ग्रामविकास अधिकारी मधुकर चाबुकस्वार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा शालिनी पगारे, केंद्र प्रमुख LR जाधव, मुख्याध्यापक RR आढाव, समिती उपाध्यक्ष नितीन गिरी, ग्रामपंचायत सदस्य चेतन दिवेकर, कृष्णा जाधव, शामिल शेख, पैठण पगारे पवार शेख आदींसह सहशिक्षक आहेर, कैलास बोर्डे, प्रवीण गवळी, BM आहेर आदी उपस्थित होते. संजय पगारे, MCN न्यूज, शिवरा.